हॅलो. आपण प्रॉब्लेमची व्हरायटी बघितली, कदाचित तुम्ही सोडवल्या असतील, नसतील तर नंतर विचारले तरी चालतील, पण अडले असतील तर विचारा आणि बांगवी ज्यांच्याकडे आहे त्यांनी सगळे बघा मात्र. आता ह्याच्यामध्ये कॉलेजमध्ये तुम्हाला एक एक्सपेरिमेंट करायचा आहे की जसं आपण व्हायब्रेशन्स ऑफ स्ट्रिंग या थेअरीसाठी आपण काय बघितलं होतं, एक्सपेरिमेंट सोनोमीटरचा पाहिला होता, तसा व्हायब्रेशन्स ऑफ एअर कॉलमसाठी रेझोनन्स ट्यूबचा एक्सपेरिमेंट आहे. आता पेज नंबर 145 उघडा. परीक्षेमध्ये याचं डिस्क्रिप्शन विचारतात, जरी त्या ॲक्टिव्हिटी म्हणून दिलेलं असलं तरी. पेज नंबर 145. त्याच्यामध्ये उजव्या कॉलममध्ये दिले बघा ॲक्टिव्हिटी. तर त्याची कन्स्ट्रक्शन कशी आहे, तर ग्लास ट्यूब आहे आणि पाणी भरलं आहे. पाणी भरलं याचा अर्थ एक एंड त्याचा ओपन आहे आणि एक एंड क्लोज्ड आहे. वॉटर, एअर, त्याच्यानंतर एल इक्वल टू λ/4 म्हणजे बेसिक मोड ऑफ व्हायब्रेशन आणि ट्युनिंग फोर्क. बरोबर. आता याची डायग्राम आहे तशी काढा. हा एक्सपेरिमेंट कदाचित तुम्हाला कॉलेजमध्ये तुमच्याकडून करून घेतील. डायग्राम आहे तशी काढा. आणि या एक्सपेरिमेंटचं नाव आहे रेझोनन्स ट्यूब. रेझोनन्सचा अर्थ मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड. रेझोनन्स ट्यूब. आता डिस्क्रिप्शन बघ. आता इथे टेक वगैरे काय म्हणायचं नाही. कन्सिडर अ ग्लास ट्यूब ओपन ॲट बोथ एंड्स अँड क्लॅम्प्ड सो दॅट इट्स वन एंड डिप्स इन टू अ ग्लास सिलेंडर कंटेनिंग वॉटर. आता एवढं मोठं वाक्य लक्षात जर राहिलं नाही तर कन्सिडर अ ग्लास ट्यूब ओपन ॲट बोथ एंड्स अँड क्लॅम्प्ड इट्स वन एंड इज डिप्ड इन टू अ ग्लास सिलेंडर कंटेनिंग वॉटर. 2 वाक्य करा. By changing the position of the tube at the clamp, the length of the air column can be adjusted. Length of the air column in the tube obviously can be adjusted. A vibrating tuning fork is held. आता फ्रिक्वेन्सीज त्यांनी दिल्यात, प्रत्येक वेळी देतील असं नाही. Just above the open end of the tube, the air column starts vibrating. मी बदल कसे करतोय ते नीट बघा बरं का, कारण आपल्याला एक्सपेरिमेंट लिहायचं आहे, त्याने ॲक्टिव्हिटी म्हणून दिले. आता त्यांनी मधली 2 वाक्य दिली ती आपण एक्सपेरिमेंटमध्ये लिहायची काही गरज नाही. दिस इज अन एक्झाम्पल ऑफ रेझोनन्स, कारण लाउडेस्ट साऊंड आहे. द हाईट्स ऑफ द एअर कॉलम, म्हणजे त्याच्यामध्ये एक्सपेरिमेंट करत असताना एक ही मिनिमम आहे, म्हणजे λ/4 असल्यामुळे तो अर्धा लूप तयार होईल. त्याच्यात आपण एंड करेक्शन वगैरे सध्या काही घेतलेलं नाही. आता पुन्हा काय करायचं, त्याची उंची वाढवायची. म्हणजे ती ट्यूब जर वरती नेली तर काय होईल, एअर कॉलमची लेंथ किंवा हाईट वाढेल. पुन्हा ट्युनिंग फोर्क धरायचा आणि पुन्हा मग तो कसा आहे, तो आवाज थोडासा मोठा येतो पण पहिल्यापेक्षा लहान येतो, λ/4चा जेवढा आहे तेवढा. कळलं. हा ॲक्च्युअली एक्सपेरिमेंट आहे, म्हणजे पुढचं मी अजून सांगितलेलं नाही पहिल्याच पॅरेग्राफमधलं. आणि असे 2 ते 3 रिडिंग्स घ्यायचे आणि हा एक्सपेरिमेंट एकट्याने करावा लागतो आणि तो जरासा अवघड जातो, कारण आपणच ती ट्यूब ॲडजस्ट करायची आणि ट्युनिंग फोर्क धरायचा. आता इथं काय म्हणलं आहे ते फक्त बघूया आपण, कळलं ना. त्यातलं महत्त्वाचं तेवढं लिहायचं. टेक अनदर ट्युनिंग फोर्क ऑफ द सेम फ्रिक्वेन्सी एज द फर्स्ट वन, व्हायब्रेट देम टुगेदर अबव द ओपन एंड ऑफ द ट्यूब. डू यू हिअर बीट्स. बीट्स याचा अर्थ दोघांमधला फरक. आता इथं बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हे बीट्स हा जो शब्द आहे तो फ्रिक्वेन्सीमधला फरक असा आपण घेतला होता N1 - N2, पण मुळात कसं आहे की ते ठरणार कसं, तर ज्यांना गाणं ऐकण्याची सवय आहे त्यांना हा प्रश्न फारसा अवघड वाटणार नाही की 2 फ्रिक्वेन्सीमध्ये फरक आहे हे ठरणार कसं. ज्यांना नाही त्यांना मात्र थोडासा अवघड वाटेल. म्हणजे याचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की शास्त्रीय संगीताचे किंवा कुठले कार्यक्रम असतील तर त्याच्यामध्ये मध्ये
गाणारा बसलेला असतो आणि तबला आणि पेटी, पेटी या बाजूला आणि तबला या बाजूला. तर सुरुवातीला ते वाद्य लावतात याचा अर्थ काय, तर गाणाऱ्याची जी पट्टी असेल त्याची फ्रिक्वेन्सी, पट्टी म्हणजे फ्रिक्वेन्सी, आणि तबला आणि पेटी आणि मागं तंबोरे असतील तर त्यांची फ्रिक्वेन्सी ही सगळी एक पाहिजे. नाही तर प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी वेगळी असेल तर माणसं उठून जातील. समजलं, फक्त स्टेजवर बसलेले शिल्लक राहतील. मग तो जो फरक आहे तो त्यांना कानाने ऐकून समजतो. म्हणजे अगदी खेडेगावात सुद्धा जे भजन म्हणतात मंडळी, त्यांना सुद्धा तो कानाने ऐकून समजतो, तबला, पेटी आणि गाणाऱ्याचा आवाज याच्यातला फरक आहे का नाही किंवा झिरो झाला आहे का नाही. तर हा प्रॅक्टिसचा भाग आहे. पण इथं त्यांनी थेअरी म्हणलेला आहे की दोघांमधला फरक कळतो. तर कॉलेजमध्ये तुम्ही प्रयत्न करून बघा, दोन याच्यातला फरक कळतो का. आता याच्यामध्ये जर नंबर ऑफ बीट्स 0 असतील, म्हणजे काहीच फरक ऐकू आला नाही, तर दोघांच्या फ्रिक्वेन्सीज सारख्या असतील. आणि जर बीट्स ऐकू आले तर फ्रिक्वेन्सीज वेगळ्या असतील. कळलं, ही ॲक्टिव्हिटी आहे. पण मुळात तो जो प्रयोग आहे फर्स्ट पॅरेग्राफपर्यंत मी जे वाचलं ते, दॅट इज द एक्सपेरिमेंट. कळलं. आता महत्त्वाचं की ज्याचा आपण उल्लेख केला होता पण थेअरी पाहिली नव्हती, असं बीट्स. बीट्स आता पहिल्यांदा मी याची डेफिनेशन लिहितो. When there is superposition of two sound waves, superposition of two sound waves having same amplitude but slightly different frequencies, traveling in the same direction the intensity of sound varies periodically with time. This phenomenon is called beats. आता ॲक्च्युली डेफिनेशन लिहिताना बीट्स इज डिफाईन्ड ॲज किंवा द फिनॉमिना दॅट अशी सुरुवात पाहिजे. पण दरवर्षी मी काय करतो, पुस्तकात जसं लिहिलं आहे त्या पद्धतीनेच वर्डिंग लिहितो. बोर्ड एक्झामला ते बरं असतं. समजलं. आता मी वाचतो डेफिनेशन आणि आपण याचा अर्थ बघूया. वेन देर इज सुपरपोजिशन ऑफ टू साऊंड वेव्स. आता दोन घेतल्यात एक्झाम्पल म्हणून. तर दोन साऊंड वेव्स ज्यावेळी एकत्र येतील त्यावेळी त्या साऊंड वेव्स कशा आहेत, हॅव्हिंग सेम ॲम्प्लिट्यूड बट स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज वेगळ्या, ॲम्प्लिट्यूड तोच. ट्रॅव्हलिंग इन द सेम डायरेक्शन, द इंटेन्सिटी ऑफ साऊंड व्हेरीज पिरियॉडिकली. म्हणजे त्यांचा जो एकत्र साऊंड आहे तो एकदा सगळ्यात मोठा येईल, एकदा सगळ्यात कमी येईल. तो जो मॅक्झिमम आहे
the maximum intensity of sound is called waxing, and minimum intensity is called waning. कळलं? आता सक्सेसिव्ह, म्हणजे एक वॅक्सिंग आणि एक वॅनिंग, याला म्हणायचं बीट. म्हणजे एक मॅक्झिमा आणि एक मिनिमा पाहिजे. आणि आता हे तुम्हाला समजावून सांगण्याची गरज नाही. नंबर ऑफ बीट्स पर सेकंड इज कॉल्ड अतिशय सोपी डेफिनेशन आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ बीट्स. समजलं? म्हणजे महत्त्वाच्या टर्म्स लक्षात ठेवायच्या. मॅक्झिमा म्हणजे वॅक्सिंग, त्याच्यामध्ये एक्स आहे, लक्षात ठेवायला अतिशय सोपं. मिनिमा वॅनिंग, त्याच्यामध्ये ए नाही. आणि सक्सेसिव्ह वॅक्सिंग अँड वॅनिंग्स कॉन्स्टिट्यूट 1 बीट. आणि नंबर ऑफ बीट्स पर सेकंड. समजलं? समजायला अतिशय सोपं आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे? मॅथमॅटिकल ट्रीटमेंट, त्याला असं म्हणतात ॲनालिटिकल ट्रीटमेंट. ॲनालिटिकल ट्रीटमेंट ऑफ बीट्स. Consider two sound waves having same amplitude, ALU, and slightly different frequencies N1 and N2. Suppose that the waves arrive in phase at a point. बरोबर? आता डिस्प्लेसमेंट जी आहे due to each wave is given by. त्या डेरिवेशन थोडंसं मोठं आहे, त्यामुळे मी परत या बाजूने लिहितो. इज गिवन बाय y1 इक्वल टू. आता लक्षात घ्या, ॲम्प्लिट्यूड दोघांचा सारखा आहे, त्यामुळे त्याला A1 A2 येणार नाही. साइन 2 पाय. इक्वेशन कसं होतं? NT मायनस एक्स बाय लॅमडा. सो N1T मायनस एक्स अपॉन लॅमडा 1. y2 A साइन 2 पाय N2T मायनस एक्स अपॉन लॅमडा 2. बरोबर? assume that the listener, म्हणजे ज्याला आवाज ऐकू जातोय तो, is at x equal to 0. आपण याला नंबर द्यायलाच नको, नंतरच्याला देऊ. Therefore y1 equal to
ए साइन 2πn1t याला नंबर देऊ आपण आणि y2 इक्वल टू ए साइन 2πn2t. कळलं? एक 0 ठेवलाय त्यामुळे एकशे टर्म येणार नाही. आता काय होईल बघा, हे वाक्य आपण आधी लिहिलेलं आहे या चॅप्टरमध्ये. बाय द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स the resultant displacement बरोबर in magnitude y equal to y1 plus y2 म्हणजेच a sin 2πn1t a sin 2πn2t. तर फारच गंमत, ज्यांनी 12वीत मॅथ सोडलेला आहे, a कॉमन sin 2πn1t प्लस sin 2πn2t. साइन प्लस साइन म्हणजे 2 sin 2πn1t 2πn2t upon 2 cos 2πn1t minus 2πn2t upon 2. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं एक तुम्हाला सांगून ठेवतो, त्याच्यापूर्वी कॉमन काढून लिहितो आणि मग कन्सेप्ट सांगतो. काही जणांच्या डोक्यात कदाचित आलंही असेल, आपण n1 मोठा का n2 मोठा हे ठरवलेलं नाही. मग cos 2π म्हणजे कॉसचा जो अँगल आहे तो n1 मायनस n2 लिहायचा का n2 मायनस n1. तर ट्रिगोनॉमेट्रीचं आठवत असेल तर बघा, कॉस ऑफ मायनस थिटा काय येतो, कॉस थिटा येतो. त्यामुळे इथं लहान मोठेपणा तेवढा महत्त्वाचा नाही, पण प्रॉब्लेम सोडवत असताना मात्र आपल्याला बघायचं. हे लक्षात येत आहे? हा महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का, पण म्हणजे सहसा लक्षात न येणारा आणि लिहिलं तरी चुकीचं ठरणार नाही असं, म्हणून त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. मार्क गेले की लक्ष जातं. म्हणजे आता हे काय आलं, y पुट n1 प्लस n2 अपॉन 2 इक्वल टू n. बरोबर आहे. आणि 2a cos 2π n1 मायनस n2 अपॉन t इक्वल टू कैपिटल A. देयरफॉर y इक्वल टू a sin 2π nt. कळलं का? बघा काय आलंय. आता हे इक्वेशन कशासारखं आहे, 2π ने अर्थ ओमेगा, म्हणजे हे सिंपल हार्मोनिक मोशनचंच इक्वेशन आहे. ओमेगा टी आठवतं ना, ओमेगा टी प्लस अल्फा. मग इथं फक्त अल्फा 0 आहे. दिस इक्वेशन रिप्रेझेंट्स अ प्रोग्रेसिव वेव with frequency n and amplitude e. ती फ्रिक्वेन्सी n म्हणजे कशी, ॲव्हरेज ऑफ द टू आहे. बरोबर आहे. आता तुम्हाला थोडंसं आठवलं का बघा, याच्यात आपल्याला काय करायचं आहे. हा ए आहे, ए हे कुणाचं फंक्शन आहे, फंक्शन याचा अर्थ तो कोणावरती अवलंबून आहे, तर टी वरती अवलंबून आहे. याचा अर्थ तो मॅक्झिमम केव्हा आणि मिनिमम केव्हा हे आपल्याला पाहायचं आहे.
since amplitude is proportional to square of the intensity, therefore intensity is maximum when amplitude is maximum. म्हणजेच a इक्वल टू प्लस और मायनस 2a. आता a म्हणजे कोण, तर कॉस. तर 2a कॅन्सल, सो कॉस प्लस मायनस 1 म्हणजेच 2 पाय n1 मायनस n2 अपॉन 2 इंटू टी. आता हे कधी कधी असतात 0, पायला मायनस 1, 2 पायला प्लस 1, 3 पायला मायनस 1, 4 पायला प्लस 1 अँड सो ऑन. आता आधी काय करायचं, तर प्रत्येक टर्मला 2 पायने डिवाइड करू. म्हणजे 0, 1/2, 1, 3/2, 2, 5/2 अँड सो ऑन. देअरफॉर टी इक्वल टू, आता प्रत्येकाला 2 अपॉन n1 मायनस n2 ने मल्टिप्लाय करायचं. कळलं? द टाइम इंटरवल बिटवीन 2 सक्सेसिव maxima is t2 minus t1, 1 upon n1 minus n2 minus 0, t3 minus t2, 2 upon n1 minus n2 upon 1 upon n1 minus n2, t4 minus t3. कळलं? प्रत्येकाचं उत्तर कसं येईल? देअरफॉर, बरं मी तोंडी सांगतो. देअरफॉर द टाइम इंटरवल बिटवीन, हेच लिहायचं आहे, बिटवीन 2 सक्सेसिव्ह मॅक्झिमा. देअरफॉर द टाइम इंटरवल बिटवीन 2 सक्सेसिव्ह मॅक्झिमा इज इक्वल टू 1 अपॉन n1 मायनस n2. बरोबर, प्रत्येक दोघांमध्ये तोच आहे. देअरफॉर, हे महत्वाचं. आता देअरफॉर टाइम पिरियड किंवा पिरियड ऑफ बीट्स इक्वल टू 1 अपॉन n1 मायनस n2. कळलं? मग आता जर पिरियड 1 अपॉन n1 मायनस n2 असेल तर फ्रिक्वेन्सी काय येईल? n1 मायनस n2. आता मात्र इथं लिहावं लागेल मॉड्युलस. सगळ्यात सुरक्षित मॉड्युलस, म्हणजे कुणी मोठा कुणी लहान गृहीत धरायचं कारण नाही. सुचलं नाही तर कुणीतरी एक मोठा एक गृहीत धरायचं. मग शक्यतो n1 मायनस n2 अश्युमिंग दॅट असं ब्रॅकेटमध्ये लिहायचं. पण जेव्हा आपण डिफरन्स लिहू त्यावेळी कोण मोठा कोण लहान ते एकतर माहिती पाहिजे किंवा आपण डिफाईन केलं पाहिजे. आता कळलं? आता याच्या पुढचे शब्द काय होतील? आता पुन्हा हे लिहायचं गरज नाही. सिमिलरली इंटेन्सिटी इज मिनिमम व्हेन एम्प्लिट्यूड इज मिनिमम.
मग मिनिमम अँप्लिट्यूड म्हणजे किती असतो? 0 असतो. कळलं? हा 0 येईल. आता याच्या पुढचं सगळं तुम्ही करायचं. cos 0 कधी? आवडत्या व्हॅल्यूज π/2, 3π/2, 5π/2, 7π/2 अँड सो 2 पायने डिवाइड करायचं. आता 2 पायने जर ह्याला डिवाइड केलं तर पाय कॅन्सल होतील. 1/4 बरोबर ना? 2 पायने डिवाइड करायचं. 3/4, 5/4, 7/4 अँड सो ऑन. आता t इक्वल टू 2 अपॉन म्हणजे 1/2 इंटू n1 मायनस, त्याच्यानंतर 3/2 इंटू n1 मायनस इंटू 5/2 इंटू n1 मायनस इंटू अँड सो. आता मात्र मी लिहिणार नाही, आता तुम्ही लिहायचं. टाइम इंटरवल बिटवीन 2 सक्सेसिव्ह मिनिमा. तर 3 - 1 2, 2/2 म्हणजे 2 कॅन्सल, पुन्हा तसंच येतं. फक्त इथं नंबर बदला, असंच उतरवून काढू नका. बरोबर आहे? मग पुन्हा टाइम पिरियड ऑफ बिट्स किती आला? 1/n1 मायनस इंटू फ्रिक्वेन्सी ऑफ बिट्स किती? मॉड्युलस. कळलं? म्हणजे कुठल्याही केसमध्ये टाइम पिरियड ऑफ बिट्स इक्वल टू n1 मायनस n2 आणि फ्रिक्वेन्सी ऑफ बिट्स 1/n1 मायनस n2 आणि फ्रिक्वेन्सी ऑफ बिट्स किती येईल? n1 मायनस n2. डिफरन्स बिटवीन द फ्रिक्वेन्सीज. क्लिअर? पुस्तकातलंच एक एक्झाम्पल अवधी सोडूया. रिझल्ट परत लिहा दोघांचा मिळून. त्याच्यात फक्त आता मॅक्झिमम मिनिमा हे लक्षात ठेवायचं, लिहायचं नाही. फ्रिक्वेन्सी लिहिताना मॉड्युलस. म्हणजे थोडक्यात फ्रिक्वेन्सी ऑफ बीट्स इज डिफरन्स बिटवीन द फ्रिक्वेन्सीज. हे आपण आधी बघितलं होतं. आता पुस्तकातलं सोडवलेलं आधी सोडवूया, मग बाकीचे बघू एक्झाम्पल्स. बघा एक्झाम्पल 6.12 पेज नंबर 153. Two sound waves having wavelengths 81 centimeter and 82.5 centimeters produce 8 beats per second. Calculate the velocity of sound in air. लॅम्बडा 1 किती दिले? 81 सेंटीमीटर्स. इथंच कन्वर्जन करायचं. आणि लॅम्बडा 2 किती आहे? 82.5. बरोबर. नंबर ऑफ बीट्स पर सेकंद. युनिटकडे मात्र लक्ष द्यायचं. काही वेळेला पर 2 सेकंद देतात. पर 2 सेकंद असेल पर सेकंद किती? 4. 8च असतील तर. आता बघा therefore v equal to n1 lambda 1 equal to n2 lambda 2, where n is the frequency of waves. बरोबर आहे? म्हणजेच n1 lambda 1 equal to n2 lambda 2. Therefore
n1 अपॉन n2 लॅमडा 2 अपॉन लॅमडा 1. आता लॅमडा 2 किती आहे 82.5 आणि अपॉन 81. आता परत मी सांगितलेलं तुम्हाला आठवतं का बघा त्याच्या आधीच्या लेक्चरला 82.5 हा 81 पेक्षा मोठा आहे म्हणजे 1 पेक्षा मोठा झाला नंबर. 1 पेक्षा मोठ्या नंबरनी कुठल्याही नंबरला गुणलं मल्टिप्लाय केलं तर त्याची किंमत वाढेल. याचा अर्थ n2 ची किंमत वाढल्यानंतर तो n1 इतका होणार आहे. बरोबर आहे. याचा अर्थ आधी कोण मोठा असला पाहिजे n1 मोठा असला पाहिजे. हे बघा थिंकिंग प्रत्येक वेळी तुम्हाला हे लिहावंच लागेल कोण मोठा कोण लहान ते त्याच्याशिवाय तुम्हाला नंबर ऑफ बिट्स घेता येणार नाहीत. आता पुढचं सोपं आहे गिवन आहे n1 मायनस n2 इक्वल टू 8. आता n1 किती तर 82.5 अपॉन 81 n2 मायनस n2 इक्वल टू 8. 82.5 मायनस 81 अपॉन 81 n2 इक्वल टू 8. आता 82.5 मायनस 81 म्हणजे 1.5 अपॉन 81. पुढचं काम तुम्ही करायचं माझ्याकडे लॉग टेबल नाही. 3/2 करून सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. 1.5 म्हणजे 3नी भाग जाईल आणि कुठलाही जरी मिळालं तरी आपल्याला दोन्ही फ्रिक्वेन्सीज विचारलेल्या नाहीत फक्त स्पीड ऑफ साऊंड इन एअर विचारले त्याच्यामुळे तेवढंच काढायचं. पुढे त्याच्याच खालचं एक्झाम्पल बघा. 2 ट्युनिंग फोर्क्स हॅव्हिंग फ्रिक्वेन्सीज 320 हर्ट्ज अँड 340 हर्ट्ज are sounded together to produce sound waves. The velocity of sound in air is 326.4 meter per second. Find the difference in wavelengths. आता परत एकदा बघा नीट जर म्हणजे आता तुमच्या कदाचित प्रॉब्लेम सांगतानाच लक्षात आला असेल. डिफरन्स इन वेव्हलेंथचा अर्थ लॅमडा 1 मायनस लॅमडा 2 काढायचा का लॅमडा 2 मायनस लॅमडा 1 काढायचा. तर आता एक इथं आपल्याला माहिती आहे v इक्वल टू n लॅमडा. सो n इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू लॅमडा. मग आता n1 जर लहान असेल तर लॅमडा 1 मोठा असेल. सो लॅमडा 1 मायनस लॅमडा 2. पण हे झालं प्रपोर्शनॅलिटीवरून. नेहमी सिद्ध करून दाखवलेलं सोपं असतं. मग आता सिन्स v इक्वल टू n लॅमडा सो v इक्वल टू n1 लॅमडा 1 इक्वल टू n2 लॅमडा 2. लॅमडा 2 म्हणजे काय वेव्हलेंथ ऑफ द वेव्स किंवा नुसतं लॅमडाचं मिनिंग आहे. फर्स्ट आणि सेकंड इथं आहेच. सो n1 लॅमडा 1 इक्वल टू n2 लॅमडा 2 म्हणजेच लॅमडा 1 अपॉन लॅमडा 2 इक्वल टू n2 बाय n1. मग n2 किती 340 अपॉन 320. भाग घालवा न घालवा तो भाग वेगळा कारण कोण मोठा कोण लहान ते पाहिजे आपल्याला. लॅमडा 1 इक्वल टू नंतर आपल्याला रिलेशन लागणार आहे त्यामुळे भाग घालवलं तरी चालतं. 17/60 आणि लहान मोठं नुसतं लिहायचं असेल तर नाही घालवलं तरी चालेल नंतर घालवा. आता परत एकदा बघा 17/16 1 पेक्षा मोठा मल्टिप्लाय केल्यानंतर लॅमडा 2 ची किंमत वाढेल. वाढल्यानंतर लॅमडा 1 इतकं होईल. सो लॅमडा 1 इज ग्रेटर दॅन लॅमडा 2. आता लॅमडा 1 मायनस लॅमडा 2. आता आपल्याला इथं काय दिलं आहे बघा वेलॉसिटी दिलेली आहे. आपल्याला याचं एकदम उत्तर काढता येईल का तर येईल.
लॅम्बडा 1 किती आहे? V/N1 V/N2. V कॉमन काढा, 1/N1 मायनस 1/N2. समजलं? आता थेरॉटिकल भाग आहे तो मी आता फक्त पुस्तकातून सांगतो, तुम्ही तेवढा बघा आणि मग पुढच्या लेक्चरला परत आपण बीट्सवरती प्रॉब्लेम्स घेऊ जास्त. पेज नंबर 152. ॲप्लिकेशन्स ऑफ बीट्स. ॲप्लिकेशन्स ऑफ बीट्स. बघ पहिले, द फिनॉमिनन ऑफ बीट्स इज यूज फॉर मॅचिंग द फ्रिक्वेन्सीज ऑफ डिफरंट म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स बाय आर्टिस्ट्स. दे गो ऑन ट्युनिंग अंटिल नो बीट्स आर हर्ड बाय देअर सेन्सिटिव्ह इयर्स. आत्ताच मी सांगितलं, फक्त कानाने ऐकून. when beat frequency becomes equal to 0, the musical instruments are in unison with each other. आता इथं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स म्हणले, वोकल असेल तरी तोच प्रिन्सिपल तेच. सो देअर फ्रिक्वेन्सीज आर आयडेंटिकल अँड इफेक्ट ऑफ प्लेइंग सच इन्स्ट्रुमेंट्स गिव्स अ प्लेझंट म्युझिक. बरोबर? आता स्पीड ऑफ एन एअरप्लेन कॅन बी डिटर्मिन्ड बाय युझिंग डॉपलर रडार. आता याचं काय होतं की नंबर ऑफ बीट्स आहेत. आता त्याची प्रोसेस दिली, मी एक एक पॅराग्राफ असतो आणि समजावून सांगतो. इफ आयदर अ सोर्स ऑफ साऊंड ऑर अ लिसनर इज मूव्हिंग विथ रिस्पेक्ट टू एअर, द लिसनर डिटेक्ट्स अ साऊंड हुज फ्रिक्वेन्सी इज डिफरंट फ्रॉम द फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड सोर्स. म्हणजे आता उदाहरणार्थ आपण समजा एका ठिकाणी थांबलोय आणि एखादं वाहन आपल्या जवळ येतंय, तर आपण आहे आणि इथं समजा आता आपण मी कर्वे पुतळ्यापाशी थांबलो आणि मयूर कॉलनीच्या तिथेच PMT बस आहे. तर बसचा आवाज किती मोठा असतो ते आपल्याला माहिती आहे, पण कर्वे पुतळ्यापाशी आपण उभे असताना ऐकू येईल असं नाही. पण जशी जशी ती बस जवळ येते तसं काय होतं, तर त्याचा आवाज मोठा मोठा येतो. बरोबर? आणि जशी ती बस आपल्यापासून लांब निघून जाते तसं तो आवाज कमी कमी होतो. आता मला सांगा, आपण जर असं गृहीत धरलं की बसचा स्पीड तोच आहे, तर त्याचा आवाज कॉन्स्टंट राहणार. मग आवाज जर तेवढाच असेल तर ती बस मयूर कॉलनीपाशी असताना आपल्याला आवाज कमी का ऐकू येतो आणि जवळ आल्यानंतर जास्त का ऐकू येतो. तर याचं कारण एकच आहे की त्या बसचा आवाज येतो, याचा अर्थ त्या बसमधनं काहीतरी वेव्ज आपल्यापर्यंत येतात. मग जेव्हा ती बस लांब असते त्यावेळेला त्या वेव्ज अशा लांब असतात आणि जेव्हा ती बस जवळ येते त्यावेळी त्याच वेळेस अशा क्राउडिंग होतं, त्याचं एकत्र होतं. एकत्र झालं की अपरंट म्हणजे ॲम्प्लिट्यूड वगैरे सगळंच कमी, त्याच्यामध्ये इंटेन्सिटी वाढते. कळलं? म्हणजे आवाज मोठा ऐकू येतो, लाऊडनेस, त्याला म्हणायचं डॉपलर इफेक्ट. मग हेच लाईटसाठी पण आहे आणि साऊंडसाठी पण आहे, दोघांसाठी. A microwave signal of known frequency is sent towards the moving airplane. Principle of Doppler effect giving the apparent frequency and the source and observer are in relative motion applies twice. कसं काय? Once for the signal sent by the microwave and received by the airplane. मायक्रोवेव्ह कडून सिग्नल गेला, एअरप्लेन पर्यंत गेला, तो सिग्नल रिफ्लेक्ट झाला आणि परत आला. Second time, when the signal is reflected by the airplane and is received back at the microwave source. Phenomena of beats arising due to the difference in frequencies produced by the source and received at the source. कळलं?
कारण विमानाचा अंतर बदलणार आहे. इथं सोर्स आहे, सोर्स स्थिर आहे. इकडून पहिल्यांदा इकडं वेव्हज गेल्या विमानापर्यंत, अंतर वेगळं आहे, आणि परत त्या रिफ्लेक्टून परत आल्या तोपर्यंत अंतर बदललेलं आहे. त्यामुळे फ्रिक्वेन्सीत फरक आहे. Arising due to the difference in frequencies produced by the source and received at the source after the reflection allows us to calculate the velocity of airplane. The same principle is used. आता इथं तुम्ही तिसरा नंबर टाकला तरी चालेल ना, आणि जो तिसरा आहे पुढचा त्याला आपण 4 नंबर करू. तर तुम्ही कदाचित ऐकलं असेल, एक्सप्रेस हायवेवरती पोलीस स्पीड गन घेऊन उभे असतात आणि एक्सप्रेस हायवेवरचं लिमिट 80 km/h आहे, की ज्याच्यावरती ते सहसा पाळलं जात नाही. लोडचे ट्रक असतात तेच त्याच्या खाली असते, बाकी सगळेजण 100, 120 एक्सप्रेस हायवे. मग पोलीस काय करतात, ते स्पीड गन घेऊन उभे राहतात कुठल्या तरी एका पॉईंटला, आणि त्याच्यावरून त्या स्पीड गनमुळं ते जे रेज असतात सिग्नल्स ते त्या कारवरती आपटून परत येतात, म्हणजे रिफ्लेक्ट होऊन जे काही व्हेकल असेल ते, आणि त्याच्यानं त्यांना वेलॉसिटी काढता येते. ती जर 80पेक्षा जास्त असेल, मला वाटतं आता 100 केलं आहे स्पीड लिमिट, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला फाईन होत बसतो. कारण एक्सप्रेस हायवेवरती कॅमेरे असल्यामुळे नंबर प्लेट लगेच दिसते, त्यामुळे फाईनचा मेसेज येतो. मग तेच प्रिन्सिपल आहे. द सेम प्रिन्सिपल इज यूज बाय ट्रॅफिक पोलीस टू डिटर्मिन द स्पीड ऑफ अ व्हेकल टू चेक वेदर स्पीड लिमिट इज एक्सीडेड. सोनार, sound, navigation and ranging works on similar principle for determining the speed of submarines using a sound source and sensitive microphones. ॲप्लिकेशन्स वेगवेगळी लिहिली तरी चालतील, फक्त लक्षात ठेवायचं की ही डॉपलर इफेक्टचीच आहेत. डॉपलर, अल्ट्रासोनोग्राफी अँड एकोकार्डिओग्राम वर्क ऑन सिमिलर प्रिन्सिपल. Doctors use an analogous setup to assess the direction and speed of blood flow in human body and identify circulation problems. Measurement of the dimensions of blood vessels can be used to estimate the volume flow rate. Ultrasound beams also determine phase shifts to diagnose vascular problems in arteries and veins. ज्यांना मेडिकलला जायचं आहे त्यांच्याकरता. आता तिसरं बघा, तिसरं पुन्हा कानाने ऐकून ठरवण्याचं आहे. अननोन फ्रिक्वेन्सी ऑफ अ साऊंड नोट. आता तिसरं म्हणजे याच्यातला आपला नंबर ओळीन टाकायचा, म्हणजे ट्रॅफिक पोलीससाठी तिसरा नंबर येईल, अल्ट्रासोनोग्राफीसाठी चौथा नंबर येईल, सॉरी सबमरीनसाठी चौथा नंबर येईल, आणि अल्ट्रासोनोग्राफीसाठी 5वा नंबर येईल, आणि हा 6. वेगळे नंबर्स करा. Unknown frequency of a sound note can be determined by using the phenomenon of beats. Initially, the sound notes of known and unknown frequency are heard simultaneously. The known frequency from a source of adjustable frequency is adjusted in such a way that the beat frequency reduced to 0. म्हणजे आता माझ्याकडे एक ट्युनिंग फोर्क आहे समजा, त्याची फ्रिक्वेन्सीच मला माहीत नाही. मग काय करायचं, याचा आवाज हे करायचा तो आपटून. सो वेन इट स्टार्ट्स प्रोड्युसिंग नॉईज, काहीतरी कानाला ऐकू येईल. मग आता जिथं ॲडजस्टेबल फ्रिक्वेन्सी आहे किंवा वेगवेगळे ट्युनिंग फोर्क्स आहेत, त्या फ्रिक्वेन्सीज ॲडजस्ट करायच्या आणि आवाज तयार करायचे. आता तो आवाज एकदा सुरू झाल्यानंतर याचा आवाज माझ्याकडे आहे, बरोबर. आता हे दुसरं काहीतरी आणले आणि त्याचा आवाज आहे. मग आता हा आवाज ऐकणार, हा आवाज ऐकणार, ह्याच्यामध्ये जर फरक असेल तर बाजूला ठेवायचं, पुढची नोट घ्यायची, पुन्हा साऊंड, पुन्हा या दोघांचा. असं करत जेव्हा नंबर ऑफ बीट 0 होतील ती फ्रिक्वेन्सी या सोर्सची असेल. समजतं का बघा. मग नंबर ऑफ बीट्स 0 कधी होतील, जेव्हा फ्रिक्वेन्सी सारख्या असतील तेव्हा, ऑब्वियस. सो ॲट दिस स्टेज फ्रिक्वेन्सीज ऑफ बोथ साऊंड नोट्स बिकम इक्वल, हेन्स अननोन फ्रिक्वेन्सी कॅन बी डिटर्मिन्ड. कळलं, फक्त कानाने ऐकून. म्हणजे तुम्हाला थोडं इंटरेस्टिंग एक्झाम्पल सांगतो. तुम्ही पुण्यातून आपल्या वारी जाते दरवर्षी, आषाढी वारी तुम्ही पाहिलेली आहे. त्याच्यातले जे वारकरी असतात ते म्हणजे शिक्षण हा संबंधसुद्धा काही जणांचा आलेला नाही जन्मापासून. वाचता येत नसतं, लिहिता येत नसतं, काही नाही.
पण पूर्ण ते ग्रंथ ज्ञानेश्वरी वगैरे पाठ असते. पण मगाशी मी सांगितलं तसं ते भजन जेव्हा करतात त्यावेळी त्यांची जी वाद्य असतात त्यांची फ्रिक्वेन्सी म्हणजे बीट्स हा शब्दसुद्धा त्यांना माहिती नसतो, पण ते सारखा तबला लागला का पेटी लागली का हे त्यांना नुसतं कानाने समजतं बघा एका सेकंदात. म्हणजे आपण कितीही जरी शिकलेलो असलो तरी आपल्या ते लक्षात सुद्धा येणार नाही, पण त्यांना एका सेकंदात लगेच फरक कळतो. समजलं? तर दॅट इज डिटर्मिनेशन अननोन फ्रिक्वेन्सी. आता पुढचं जे दिलेलं आहे 153 ते कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ साऊंड आहे. त्याच्यामध्ये लाऊडनेस आहे. लाऊडनेस इज द ह्युमन परसेप्शन ऑफ इंटेन्सिटी ऑफ साऊंड. आता आवाजाचा मोठेपणा म्हणजे मोठा आवाज ऐकू येणं, तर काही जणांना म्हणजे विशेषतः जे एअरपोर्टपाशी लोक राहतात बघा, त्यांना ते विमानाचा आवाज ऐकून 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 ती सवय होऊन जाते आणि एक दिवस विमानाचा आवाज जर ऐकू आला नाही तर त्यांना चैन पडत नाही. आणि आपल्याला जरा महिन्यातनं एकदा जरी विमान आकाशातून गेलं तर केवढा मोठा आवाज, काय त्रास होत आहे, अशी आपली अवस्था होती. तर लाऊडनेस म्हणजे या साऊंडच्या ज्या क्वालिटीज आहेत की तो फार मोठ्यांदा बोलतो, त्याच्यानंतर तो फारच बारीक आवाजात बोलतो, हे जे आहे क्वालिटेटिव्ह ते प्रत्येकावरती अवलंबून असतं, डिफर्स फ्रॉम इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल. पण तरीसुद्धा लाऊडनेसचा अर्थ आपण बँड वाजवतात, स्पीकर मोठ्यांदा लावतात तेव्हा आपल्याला लाऊडनेस जाणवतो, तो सगळ्यांसाठी असतो. तसं मग 3 प्रॉपर्टीज आपल्याला बघायच्यात, लाऊडनेस, पिच अँड क्वालिटी. आता याचं लाऊडनेस वगैरे त्यांनी त्याचं प्रेशर वगैरे सगळं दिलेलं आहे इथं, तर ते फक्त वाचा. मी फक्त एक फॉर्म्युला आहे तेवढा मी तुम्हाला समजावून सांगतो. 6.39 इक्वेशन बघा. सायंटिफिकली साऊंड इज स्पेसिफाईड नॉट बाय इट्स इंटेन्सिटी बट बाय साऊंड लेव्हल बीटा एक्सप्रेस्ड इन डेसिबल्स. हा शब्द ऐकलेला आहे. नेहमी गणपती, दिवाळी असे सण आले की ते येतं बघा, किती डेसिबल्सचा आवाज पुणे शहरामध्ये बातमी येते. सो बीटा इक्वल टू 10 log to the base 10 I upon I0. I0 is minimum reference intensity, normal human ear. आणि स्टँडर्ड रेफरन्स इंटेन्सिटी ॲज अ मेजर ऑफ साऊंड लेवल 0 decibels. 0 पासून सुरुवात करायची. अँड द युनिट ऑफ डिफरन्स इज बेल. कळलं? हे जरा त्यातलं महत्त्वाचं आहे. बाकी सगळं सोपं आहे. ह्युमन इयर काय सेन्स करतो, रेअर फॅक्शन, प्रेशर वगैरे ते सगळं तुम्ही वाचा. ते रिलेशन मात्र तुम्ही विचारू शकता. तर 1 decibel इक्वल टू 1/10 बेल. आणि त्याच्या रेंजेस पुढच्या पानावर बघा. 154 मिनिमम ऑडिबल साऊंड इज डिनोटेड बाय 0 decibels while whispering and normal speech have levels of 10 to 60. वर्गात आता तुम्हाला चान्स नाही मिळाला मार्चपासून, पण क्लासरूममध्ये बसल्यानंतर काही जणांचं खुसू चाललेलं असतं विस्परिंग. कळलं? त्याचं जी लेवल आहे ती 10 to 60 at a distance of approximately 1 meter from source. The intensity level of maximum tolerable sound is 120 decibels. त्याच्या पुढे गेले की कान फाटतो. म्हणून ते डॉल्बी आणि डीजे वगैरे जे लावतात ते किती धोकादायक आहे बघा. आणि आपल्याला त्याचा त्रास होतो, पण ते मिरवणुकीबरोबर जे जातात 8 ते 9 तास, त्यांना नंतर कानावरती होतोच परिणाम. Loudness is different at different frequencies even for the same intensity. For measuring loudness, the unit of phone is used. Phone is the measure of loudness. It is equal to the loudness in decibels of any equally loud pure tone of frequency 1000 Hz. हे सगळे प्रश्न तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स म्हणून येतील. त्याची रेंज किती, फ्रिक्वेन्सी किती, युनिट काय, हे सगळं. आता पिच बघा. Pitch, it is a sensation of sound which helps the listener to distinguish between a high frequency and low frequency tone. Pitch is the human perception of frequency. Higher frequency denotes higher pitch. The pitch of a female voice is higher than that of the male voice. हे सगळ्यात लक्षात राहण्यासारखं आहे. मुली किंचाळतात बघा,
विशेषतः झुरळ दिसल्यानंतर. एक वेळ वाघ दिसला तरी किंचाळणार नाही, पण झुरळ दिसला की किंचाळतात. दॅट इज हाय क्वालिटी, हाय पिच. आणि मुलं अशी किंचाळत नाहीत, म्हणजे किंचाळली तर ते विचित्र वाटतं, ओरडतात. दॅट इज लो पिच, जरी आवाज मोठा असला तरी. त्यामुळे इथं लक्षात घ्या. आता लाऊडनेस म्हणजे आवाजाचा मोठेपणा, आणि पिच याचा अर्थ ते सेन्सेशन आहे की त्याच्यामधून आपण फरक करू शकतो दोन आवाजांमध्ये. दोन आवाजांमध्ये म्हणण्यापेक्षा हाय आणि लो फ्रिक्वेन्सीजमध्ये. आणि त्यामुळे तुम्ही गाणी ऐकताना सुद्धा लक्षात ठेवा, लता मंगेशकर किंवा म्हणजे फिमेल सिंगर जे आहेत त्यांचं एक गाणं ऐका, आणि एक भीमसेन जोशी त्यांचं एक ऐका. तुम्हाला पिच म्हणजे काय त्याच्यातला फरक लगेच लक्षात येईल. मग आता तसंच येतं क्वालिटी ऑर टिम्बर. तिसरं, नॉर्मली साऊंड जनरेटेड बाय अ सोर्स हॅज अ नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी कंपोनेंट्स विथ डिफरंट एम्प्लिट्यूड्स. Quality of sound is that characteristic which enables us to distinguish between two sounds of same pitch and loudness. बरोबर, लक्षात येतं का? बघा मी वाचतोय ते, पिच आणि लाऊडनेस सारखा आणि क्वालिटी फरक. म्हणजे आता लाऊडनेस आणि पिच याच्यामधला फरक, क्वालिटी आणि पिच आणि लाऊडनेस याच्यामधला फरक. शक्यतो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सेंटेन्सेस घ्या. वी कॅन रेकग्नाइज लिहिण्यापेक्षा इट कॅन बी रेकग्निज्ड असं लिहावं. द व्हॉइस ऑफ अ पर्सन ऑर एन इन्स्ट्रुमेंट ड्यू टू इट्स क्वालिटी ऑफ साऊंड. म्हणजे सरोद, सतार, व्हायलिन, शनाई हे सगळे जे फरक आपल्याला कळतात ते क्वालिटीमुळे. क्वालिटी डिपेंड्स ऑन नंबर ऑफ ओव्हरटोन्स प्रेझेंट इन द साऊंड अलॉंग विथ द गिव्हन फ्रिक्वेन्सी, म्हणजे हार्मोनिक्स त्याचे. अ साऊंड विच प्रोड्युसेस अ प्लीजिंग सेन्सेशन टू द इयर इज अ म्युझिकल साऊंड. काही माणसं असतात बघा, उगीच चिडतात, आलं की ते नकोच वाटतात. आणि काही माणसं अगदी म्हणजे जायला लागेल तरी नको, आता त्याने अजून बसावं तासभर असं वाटतं. म्युझिकल साऊंड. बरोबर. आपण कशात आहे ते घरच्या लोकांना विचारायचं. मला माहिती आहे प्रत्येकाचं, पण घरच्या लोकांना विचार. इट इज प्रोड्यूस्ड बाय रेग्युलर अँड पिरियॉडिक व्हायब्रेशन्स विदाउट एनी सडन चेंज इन लाऊडनेस. Musical sound has certain well-defined frequencies with sizable amplitude. These are normally harmonics of a fundamental frequency. A mixture of sounds of different frequencies which do not have any relation with each other produces what we call a noise. So what we call लिहायचं नाही, what is called लिहायचं. सगळ्या मिक्स झाल्या तर. Noise therefore is not a pleasant to hear. If in addition it is loud, it may cause headache. सगळ्यांना माहिती. म्हणून ते वर्गात शिक्षक ओरडतात ना सारखे, गप्प बसा म्हणून. दॅट इज नॉईज, बिकॉज ऑफ नॉईज. कारण त्यांचं डोकं फिरलं की शिकवण्यात लक्ष लागत नाही. अ सिक्वेन्स ऑफ फ्रिक्वेन्सीज विच हॅव अ स्पेसिफिक रिलेशनशिप विथ इच अदर इज कॉल्ड अ म्युझिकल स्केल. आता हे मात्र सगळ्यांना माहिती आहे, सारेगम पधनिसा. म्हणजे ते सारेगम पधनी हा जो प्रकार आहे त्याच्यावरनं ते राग तयार झाले. Normally both in Indian classical music and Western classical music, 8 frequencies in specific ratio form an octave, each frequency denoting a specific note. In a given octave, frequency increases along sa, re, ga, ma, pa, dha, ni and again sa, as well as doing do, re, mi, fa, so, Western classical music. An example of values of frequencies 240, 270 या मात्र व्हॅल्यूज जरा तुम्ही पाठ करून ठेवा. यातली मधलीच एखादी सिरीज विचार किंवा नंबर. आता पुढचं मात्र अगदी थोडक्यात मी सांगतो. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स हे तुम्ही बघितलेली आहेत, फक्त त्याचे प्रकार आहेत ते लक्षात ठेवायचे. स्ट्रिंग्ड इन्स्ट्रुमेंट्स आहेत, म्हणजे ज्याला दोरा आहे म्हणजेच स्ट्रिंग आहे, वायर. तर ती कुठली कुठली आहेत तर त्यांचे परत 3 प्रकार आहेत. ते जरा नंतर बघूया. पहिल्यांदा मेन टाईप्स बघू. विंड इन्स्ट्रुमेंट्स कुठली? फ्लूट, शहनाई वगैरे. आणि परक्युजन म्हणजे तबला. मग आता स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये बघा,
साऊंड इज प्रोड्यूस बाय प्लकिंग स्ट्रिंग्स, व्हायब्रेशन्स ऑफ स्ट्रिंग्स पाहिलेलं आहे आपण. आता त्याच्यात 3 प्रकार. प्लक टाईप म्हणजे तानपुरा असं असं वाजवतात ते प्लकिंग. बोर्ड स्ट्रिंग टाईप व्हायोलिन असं करून वाजवतात. आणि स्ट्रक स्ट्रिंग टाईप म्हणजे संतूर, म्हणजे असं ते 2 काठ्यांसारखं असतं अगदी आणि असं असं वाजवतं. म्हणजे एक असं बोटानी प्लकिंग आहे, दुसरं असं नुसतं त्याच्यावर बो म्हणजे फिरवायची ती काठी असते ती, आणि संतूर वगैरे असं 2 हलक्या काठी असतात त्या मारायच्या, फक्त आवाज गोड येईल अशा. आता विंड इन्स्ट्रुमेंट्समध्ये पण तसंच आहे. साऊंड इज प्रोड्यूस्ड बाय सेटिंग व्हायब्रेशन्स ऑफ एअर कॉलम्स, बरोबर. फ्री विंड टाईप म्हणजे माउथ ऑर्गन, हार्मोनियम. नंतर एज टाईप म्हणजे फ्लूट, एअर इज ब्लोन अगेन्स्ट अन एज. आणि फ्री विंडसाठी काय दिलं आहे, इन दीज इन्स्ट्रुमेंट्स फ्री ब्रास रीड्स आर व्हायब्रेटेड बाय एअर, द एअर इज आयदर ब्लोन ऑर कॉम्प्रेस्ड. पेटी वाजवताना तुम्ही बघितलं असेल, असं ते मराठीत त्याला भाता म्हणतात, तो असा ओढतात. एअर इज कॉम्प्रेस्ड रिलीज. त्याच्यानंतर रीड पाईप्स, सॅक्सोफोन, क्लॅरिओनेट, बॅसन एक्सेट्रा. आणि पर्क्युजनमध्ये काय येईल असं वाजवतात ते तबला, ड्रम, ढोल, मृदुंग, संबळ एक्सेट्रा. समजलं. तर एवढा भाग आपल्याला विचारू शकतात थिअरीसाठी. आता उरलेले जे 3 पॅरेग्राफ आहेत, ब्लो ऑफ अँड मेम्ब्रेन, प्रोडक्शन ऑफ डिफरंट नोट्स, हे फक्त वाचा. इन प्रॅक्टिस साऊंड इज मेड अप ऑफ सेव्हरल स्टेशनरी वेव्स हॅव्हिंग डिफरंट पॅटर्न्स ऑफ नोट्स अँड अँटीनोट्स. ते 3 फक्त वाचायचे. फक्त न वाचल्याशिवाय तो चॅप्टर संपवू नका. आता पुढच्या लेक्चरला याच्यातला आधी आता प्रॉब्लेम्स घेऊ आपण, आणि काही राहिलेला भाग असेल तर. ओके, थँक्यू.